मंचुरियनची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे. तर याआधीही मी भरपूर अशा मंचुरियनच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर ही आज खूप वेगळ्या पद्धतीने मी आज दाखवत आहे. तर या मंचुरियन रेसिपीमध्ये मी वेगळा असा जिन्नस वापरत आहे. तर तो सर्वांच्याच घरामध्ये असतो. तर प्रत्येक वेळी मंचुरियन तेच ते बनवून पण कंटाळा येतो. जरा वेगळ्या पद्धतीने जर मंचुरियन बनवले, त्यामध्ये जरा वेगळे जिन्नस ॲड केले तर खूप छान टेस्ट येते. चला मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे पहिल्यांदा कोबी. तर इथे फ्रेश आणि एकदम ताजा असा घेतलेला आहे कोबीचा गड्डा. तर कोबीच्या वरचा जो कवर असतो, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. कारण की ते खराब झालेलं असतं किंवा त्यामध्ये किडे असतात. तर आपल्याला पहिल्यांदा चेक करून घ्यायचा आहे कोबी. तर वरचं आवरण मी काढून टाकलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने 2 भाग करून घेऊया आणि त्याचे तुकडे करून घेऊया. तर कोबी किसायला आपल्याला थोडासा वेळ लागतो, कट करायला वेळ लागतो. तो वेळ वाचवण्यासाठी आपल्याला इथे एक यंत्र वापरायचं आहे. तर इथे मी चॉप कटर वापरत आहे. तर या चॉप कटरने मी भाज्या कट करते. तर या चॉप कटरमध्येच आपण आता हा कोबी घालून बारीक करणार आहोत. आपल्याला जेवढा कोबी बारीक करायचा आहे, तेवढा तुम्ही इथे या कटरमध्ये घालून बारीक करू शकता. तर खूप सोप्पं आहे हे. सहजपणे कुठेही उपलब्ध तुम्हाला मिळेल मार्केटमध्ये. तर ह्या कटरमध्ये आपण आता हा कोबी थोडा घालून कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कट केला कोबी तर पाणी सुटणार नाही. आपण किसतो कोबी तेव्हा पाणी सुटते आणि चाकूने जर कट केला तर एकसारखा कट होत नाही. लहान मोठे असे तुकडे होतात. म्हणून अशा पद्धतीने जर तुमच्याकडे असेल हे यंत्र तर तुम्ही त्याच्यामध्ये घालून एकसारखं बारीक करून घेऊ शकता. तर बघू शकता किती बारीक एकसारखा हा कोबी मस्त झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हा कोबी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर थोडाच आपल्याला तुकडे घालून बारीक करायचा आहे. जर जास्त घातला कोबी या कटरमध्ये तर फिरवता येणार नाही. त्याची रस्सी असते ते तुटून जाईल. तर आता आपण अशा पद्धतीने रस्सी खेचून बारीक करून घेणार आहोत. तर बघू शकता हाही कोबी मस्त असा एकसारखा बारीक झालेला आहे. तर अशा प्रकारे इथे सर्व आपण कोबी कट करून घेऊया. तर इथे आपला सर्व कोबी कट करून झालेला आहे. कुठेही पाणी सुटलेलं नाही. एकसारखा असा हा कोबी मस्त असा कट करून झालेला आहे. तर आता आपण या कोबीमध्ये सर्व इन्ग्रेडियंट घालणार आहोत. तर मंचुरियनला टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी काय काय घालणार आहे ते तुम्ही लक्ष देऊन बघा. तर इथे मी पहिल्यांदा घालणार आहे कॉर्नफ्लोअर. तर कॉर्नफ्लोअर आपल्याला सहजपणे कुठेही स्टोअरमध्ये भेटू शकते. तर 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. तर नंतर घालणार आहे मी इथे मैदा. तर मैदा घालणार आहे 2 चमचे. जर तुमच्याकडे मैदा नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ वापरू शकता. तर नंतर घालणार आहे मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे कुरकुरीत मंचुरियन बनतात. तर जे मी महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घालणार आहे जिन्नस तो म्हणजे टोमॅटो. तर टोमॅटोमुळे अतिशय टेस्ट फार छान येणार आहे मंचुरियनला. तिखट, आंबट असं मस्त हे मंचुरियन लागणार आहेत. नंतर इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मंचुरियनला टेस्ट येण्यासाठी मी इथे टोमॅटोचा वापर केलेला आहे. नंतर इथे घालणार आहे मी शेजवान चटणी किंवा तुम्ही शेजवान सॉस पण घालू शकता. तर इथे मी पाउच घेतलेला आहे. तर पाउच हा पूर्ण मी इथे घातलेला आहे शेजवान चटणीचा. तर या शेजवान चटणीने किंवा सॉसने अप्रतिम टेस्ट येते मंचुरियनला. नंतर घालत आहे मी इथे अद्रक लसूणची पेस्ट. तर तुम्ही इथे अद्रक फ्रेश घेऊन पण ते बारीक करून घालू शकता किंवा किसून घालू शकता. तर 1 चमचा इथे अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि इथे मंचुरियनला चायनीजसारखा कलर येण्यासाठी फूड कलर घातलेला आहे रेड. तर आता हे सर्व आपण मसाले कोबीमध्ये सर्व मिक्स करून घेऊया एकसारखे. तर एक महत्त्वाची टीप आहे, तुम्ही इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. बिना पाण्याचं आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाण्याची गरज लागणारच नाही बिलकुल. इथे मी कांदा घालायचा विसरले, तर इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांद्यामुळे तर फार छान टेस्ट येते.
तर घातलं नाही म्हटल्यानंतर यामध्ये मी ते म्हणजे गाजर. तर गाजर माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी ते गाजराचा वापर केलेला नाही. तरीही चालेल, तरीही मंचुरियन छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर बिना पाण्याचं हे मिश्रण आपल्याला मळायचं आहे, कारण की कोबीला मसाले घातल्यानंतर पाणी सुटते. नंतर इथे मला 2 चमचे फ्लोअर लागलेलं आहे, ते म्हणजे तांदळाचं पीठ आणि मैदा घातलेला आहे. जर आवश्यकता लागली तर तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. तर बघू शकता बिना पाण्याचे हे मिश्रण रेडी आहे. तर लगेचच आपल्याला याचे बॉल्स तयार करायचे आहेत. तर तोपर्यंत मी तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे मंचुरियन फ्राय करण्यासाठी. तर आपण थोडंसं हाताला तेल लावून बॉल्स छान बनवून घ्यायचे आहे, किंवा तुम्ही भज्यासारखेही तेलामध्ये डायरेक्ट सोडू शकता. तर मी तशीच पद्धत करणार आहे. तर आता इकडे तेलही गरम मस्त झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आता आपण हे मंचुरियन तोडूया. तर पटपट आपल्याला हे तोडायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. तर मंचुरियन फ्राय होण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला तेल गरम होणं आवश्यक आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण हे मंचुरियन बॉल्स सोडणार आहोत तेलामध्ये. तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही मोठे सोडू शकता. तर मी मीडियम साईजचे हे मंचुरियन बॉल्स फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता कलर किती छान आलेला आहे. 2 ते 3 मिनिटे लागतात. पूर्णपणे आतपर्यंत फ्राय होईपर्यंत आपल्याला हे मंचुरियन बॉल्स तळून घ्यायचे आहेत. तर हे मंचुरियन बॉल्स आपले तळून मस्त झालेले आहेत. तर वरून कुरकुरीत झालेले आहे, आतून मस्त असे टम्म फुगलेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. तर आता हे टिश्यू पेपरवरती आपण सर्व बॉल्स काढून घेऊया. तर यामध्ये मी टोमॅटोचा वापर केलेला आहे. अतिशय सुंदर लागणार आहेत हे मंचुरियन. तर आता आपण दुसरेही मंचुरियन बॉल्स तळून घेऊया. तर भरपूर असे मंचुरियन बॉल्स तयार होतात एक कोबीमध्ये. तुम्ही इथे थोड्या प्रमाणात पण करू शकता. 4 ते 5 लोकांसाठी मंचुरियन भरपूर होतात. पोट भरून खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण हे मंचुरियन मस्त असे फ्राय करून घेणार आहोत. तर कलर पण मस्त आलेला आहे आणि वरून कुरकुरीत झालेले आहेत. तर एकसारखे असे हे फ्राय झालेले आहेत. तर सर्व मी इथे मंचुरियन बॉल्स तळून घेतलेले आहेत. तर जसे चायनीजवाले बनवतात तसेच सेम मी बनवलेले आहेत. तर बघू शकता वरून कुरकुरीत झालेले आहेत आणि टम्म फुगलेले आहेत. तर टेस्ट तर फारच छान आलेली आहे या बॉल्सला. थोडासा वेळ लागतो मंचुरियन बॉल्स तळायला, पण तळणं महत्त्वाचं आहे, कारण की छान फ्राय झाले तर आतून पण एकदम सॉफ्ट बनतील आणि वरून कुरकुरीत. तर अशा पद्धतीने इथे आपले बॉल्स मस्त फ्राय झालेले आहेत. तर आता आपण मंचुरियनची ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. तर मी आज लोखंडीच्या कढईमध्ये मंचुरियन बॉल्सची ग्रेव्ही बनवणार आहे, कारण की चायनीजवाले लोखंडाच्या कढईमध्येच मंचुरियन बनवतात. तर फ्लेवर पण छान येतो, म्हणून इथे मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. लसूण भरपूर असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता लसूण फ्राय करून घेऊया. नंतर इथे मी घालणार आहे हिरवी मिरची. तर टेस्टनुसार इथे मिरची घालायची आहे. 4 ते 5 मिरच्या घातलेल्या आहेत तुकडे करून. तर थोडंसं हलकंसं फ्राय झालं की आपण यामध्ये घालणार आहोत कांदा आणि कोबी. तर कांदा आणि कोबी थोडेच घालणार आहे मी इथे. तर चायनीजवाले असेच सेम बनवतात. तर लोखंडाची कढई वापरण्याचं कारण म्हणजे जसे चायनीजवाले बनवतात तशीच सेम टेस्ट येणार आहे या मंचुरियन बॉल्सला. नंतर इथे मी घालणार आहे 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि 1 चमचा शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर अतिशय सुंदर लागणार आहेत हे बॉल्स. तर आता आपण मेन इन्ग्रेडियंट आहे तो मंचुरियनचा म्हणजे शेजवान सॉस. शेजवान सॉसमुळे अतिशय टेस्ट भारी लागते आणि कलर पण मस्त येतो मंचुरियनला. तर आता हा मसाला पूर्ण आपण भाजून घेणार आहोत. नंतर इथे ग्रेव्हीला दाटसरपणा येण्यासाठी व टेस्ट येण्यासाठी मंचुरियनचा मसाला भेटतो, तो किराणा स्टोअरमध्ये भेटतो. तर इथे मी पुडी पूर्ण घातलेली आहे. तर मिक्स करून छान अशी परतून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. मंचुरियन जास्त ग्रेव्ही तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी इथे घालू शकता. पण मी जास्त ग्रेव्ही करणार नाही. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता आपण या ग्रेव्हीला उकळी येऊ देणार आहोत.
तर उकळी आल्यानंतर या ग्रेव्हीला दाटसरपणा येतो, कारण की यामध्ये मी मंचुरियनचा मसाला घातलेला आहे. तर बघू शकता ग्रेव्हीला उकळी आलेली आहे आणि मस्त असा दाटसरपणा पण आलेला आहे. तर आपली ही ग्रेव्ही छान शिजलेली आहे. तर लगेचच आपल्याला यामध्ये मंचुरियन बॉल्स घालायचे आहेत. तर याआधी मी थोडीशी ग्रेव्ही काढून ठेवलेली होती. जर जास्त घट्ट वाटली तर आपण वरतून पुन्हा घालणार आहोत. तर इथे सर्व मी मंचुरियन बॉल्स घातलेले आहेत. तर पटकन आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि जी मी काढून ठेवलेली होती ग्रेव्ही ती वरून घालणार आहे. तर टेक्स्चर मस्त येणार आहे. तर बरोबर प्रमाण झालेलं आहे मंचुरियन बॉल्सचं या ग्रेव्हीला. कारण की मी जास्त ग्रेव्ही ठेवलेली नाही, कारण की मला एवढीच ग्रेव्ही हवी आहे. फक्त ॲब्झॉर्ब होईपर्यंतच मंचुरियनमध्ये ग्रेव्ही. जर जास्त तुम्हाला हवी असेल तर तुम्ही अजून एक ग्लास पाणी वाढवू शकता. तर अशा प्रकारे आता आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर आता हे मिक्स करून मस्त झालेलं आहे. चायनीजचा फ्लेवर उतरलेला आहे, कारण की कढई मी वापरलेली आहे लोखंडाची. तर इथे आपले मस्त मंचुरियन बॉल्स रेडी आहेत. तर यामध्ये आपण आता अजून टेस्ट वाढवण्यासाठी वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि किसलेला बारीक कोबी. तर कोबीशिवाय तर मंचुरियन अधुरेच आहे, असं म्हणून कोबी जास्त वापरायचं आहे आपल्याला या रेसिपीमध्ये. तर इथे आपलं मंचुरियन मस्त असे चटपटीत तयार झालेले आहेत. तर आता आपण डिश सर्व करून घेणार आहोत. तर बघू शकता या मंचुरियनचा लूक किती चेंज झालेला आहे. मस्त असे रसरशीत आतून आणि वरून क्रिस्पी बनलेले आहेत. तर आता आपण वेळ न लावता पटकन आपल्याला डिश तयार करायची आहे. तर इथे आपण डिश घेतलेली आहे. तर डिशमध्ये आता आपण मंचुरियन बॉल्स काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा लूक आलेला आहे आपल्या या मंचुरियन बॉल्सला. तर जसे चायनीजवाले बनवतात तसेच सेम मी बनवलेले आहेत. फक्त मी यामध्ये टोमॅटो ॲड केलेला आहे आणि तांदळाचं पीठ. कारण की चायनीजवाले फक्त मैदा आणि कॉर्नफ्लोअर घालतात, गाजर घालतात आणि कांदा आणि सर्व मसाले. तर या रेसिपीमध्ये मी टोमॅटोचा वापर केलेला आहे आणि तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने बनवलेले आहेत. तर खूप छान टेस्टी झालेले आहेत, यम्मी झालेले आहेत. तर वरून आता आपण बारीक चिरलेला कोबी घालूया. तर मंचुरियनच्या रेसिपीमध्ये जास्त कोबीचा वापर करतात. तर कोबीमुळेच आपले मंचुरियन बनले जातात. तर वरून आता कोथिंबीर बारीक चिरलेली आणि कांदापात थोडीशी घालूया. तर एकदम मस्त आणि जबरदस्त असा लूक आलेला आहे आपल्या या डिशला. तर तयार आहे आपली चायनीजची डिश मंचुरियन रेसिपी. तर मी बाजूला एकदम कुरकुरीत असे बॉल्स काढून ठेवलेले होते तोंडी लावण्यासाठी. तर हे ड्राय मंचुरियन पण आपल्याला लागणार आहेत या ग्रेव्हीचे मंचुरियनसोबत. तर खूप छान हे दोन्हीही मंचुरियन बॉल्स तयार झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा. अगदी रसरशीत, ज्युसिली आणि कुरकुरीत हे बॉल्स तयार झालेले आहेत. तर खूप सोपी रेसिपी आहे. खूप काही अवघड नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनते. फक्त आपल्याला सॉसेस आणावे लागतात. पण खूप काही साहित्य लागत नाही. तर झटपट बनणारी रेसिपी आहे आणि सर्व लहानापासून ते मोठ्यापर्यंत हे मंचुरियन सर्वांनाच आवडतात. म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती प्रेस करायला विसरू नका. म्हणजे माझ्या इथून पुढच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर याआधी मी मंचुरियन रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.